लोकसभेतील पराभवानंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस नव्या जोमाने तयारीला लागले आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून मोर्चेबांधणी सुरू करण्यात आलेली आहे. अशातच काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन विविध विषयांवर भाष्य केलं आहे. पाहूयात. नाही, सरकार आणि निवडणूक आयोग अजूनही त्याच्यामध्ये काही स्पष्ट भूमिका घेत नाहीये. म्हणजे जवळपास नकारात्मक भूमिका आहे. त्यामुळे पण आमचं सर्वांचं ज्या अर्थी, कारण की म्हणतो सर्व मोदी सरकार सर्व भिस्त ईव्हीएम मशीनवरच जास्त आहे. म्हणजे सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन मागणी करतायत बॅलेट पेपर घ्या, काय हरकत आहे. जगामध्ये फक्त 2 किंवा 3 राज्या देशांमध्येच ईव्हीएमचा वापर अद्याप होतोय आणि बहुतांश ठिकाणी आता बॅलेट पेपरचा वापर आहे. काही लोकांचं मत आहे की मनसेला सुद्धा आघाडीमध्ये सामील व्हावं असं एक प्रकारचं मत समोर येत आहे. परंतु अधिकृत निर्णय असा पक्षाने अजून काही घेतलेला नाही. चर्चा वरच्या स्तरावर गेलेलीच नाही. राज्य पातळीवर ही प्रस्ताव काही लोकांनी मांडलेला आहे, तो अद्याप त्याच्यामध्ये काही असा निर्णय घेतलेला नाही. वंचित आघाडीशी चर्चा करण्याची आमची तयारी आहे. आमच्याकडून माणिकरावजी ठाकरे आणि हर्षवर्धन पाटील यांना आम्ही ते काम सोपवलेलं आहे आणि जसा प्रतिसाद वंचित आघाडींच्या नेत्यांकडून मिळेल त्याच्यावर बरंच अवलंबून राहणार आहे. परंतु जे नुकसान झालेलं आहे राज्यामध्ये, त्यामध्ये जवळपास 10 ते 11 जागेवर वंचित आघाडीने फार मोठं नुकसान राज्यामध्ये केल्याचं चित्र लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट झालेलं आहे. त्यांनी हवा कोणाची आहे दिसली निवडणुकीत दिसेल म्हटलं नंतर दिसेल जायचं, पण हवा जशी येते तशी हवा जाते सुद्धा. म्हणजे हवेवरच निवडणुका अशा होतात हे मी मनाला तयार नाही आहे. आणि ज्या पद्धतीने साम दाम दंडभेदची भाषा खुलेआम ज्यांनी वापरली होती त्याचाही परिणाम राज्यामध्ये अनेक ठिकाणी झाले मान्यच करावं लागेल. मला वाटतं की त्यापेक्षा ग्राउंड रियालिटी काय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच डाउनलोड करा आमचं ऍप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.